नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन अशा रोमॅन्टिक लव्ह स्टोरीमध्ये। तर मग चला आजच्या या भागाला सुरुवात करूयात। आज आरोही जरा उशिरानं उठली। तन्वी पण आरोहीच्या अगोदर उठून तिचं आवरून बसली होती। तनू, अगं मला उठवायचंच ना, आज खूपच उशीर झाला गं उठायला, आरोही गडबडीत उठत म्हणाली। अगं जास्त कुठे वेळ झाला आहे, 8 तर वाजतात आताशी, तन्वी म्हणाली। धन्य आहेस तन्वी तू, स्वतः उठवून आवरून बसलीस आणि मला उठवलंही नाही, आणि वरून म्हणते कुठे जास्त वेळ झालाय। बरं बाई, जा आता आवरून ये पटकन, खाली जाऊयात, तन्वी म्हणाली। इकडे प्रशांत पण आज सकाळी सकाळी लवकर उठला होता। त्याला रोज जिमला जायची सवय असल्यामुळे त्याला गावी आल्यापासून चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं। त्यामुळे आज सकाळी लवकर उठवून तो वॉक करायला म्हणून बाहेर पडला ते सरळ शेतावरच गेला। पहिला पाऊस पडून गेल्यामुळे रानं सर्वत्र हिरवीगार झाली होती। कोकणची भूमी खरं तर अपार निसर्ग सौंदर्यानं नटलेली आहे। माडांच्या, आंबे, सुपारी, केळीच्या बागा, फणस, काजू, कोकमाची झाडं आणि डोंगर उतारांवर केलेली भात शेती हे खूप मोठ्या प्रमाणात इकडे कोकणात पाहायला मिळतं। असा निसर्गाचा वरदहस्त कोकण प्रदेशाला लाभलेला आहे। सकाळी सकाळी हे निसर्ग सौंदर्य पाहून त्यांचं मन प्रसन्न झालं होतं। तो फिरत फिरत आंबराईत आला। दादासाहेबांनी अगदी मेहनतीनं जोपासलेली आंब्याची बाग फुलली होती। तितक्यात त्याला शिरपा समोरून येताना दिसला। शिरपा तर दिवस उगवायच्या आधीच शेतात असायचा, म्हणजे त्याचा दिवस शेतातच उगवायचा। प्रशांत दादा, सकाळी सकाळी आज शेतावर आलाय होय, आणि ते बी एकटाच, शिरपा काका म्हणाले। प्रशांतला पाहून त्याला विचारत त्याच्या दिशेनं ते चालत येत होते। हो, म्हणजे वॉक करायला म्हणून बाहेर पडलो आणि सरळ शेतावर चालो, प्रशांत म्हणाला। मग शिरपा काका, अजून काय काय लावलंय शेतात, प्रशांत शिरपा काकांना विचारत होता। ही काय, ही आंब्याची बाग आणि ती बघताय ना तिकडे, ती काजूची बाग आहे, आणि आपल्या दुसऱ्या रानात फणसाच्या आणि केळीच्या बाग आहेत। ताई साहेबांना पण आणायचं ना शेतावर फिरायला, शिरपा प्रशांतकडे पाहून कुतूहलानं सांगत म्हणाला। प्रशांत कोण ताई साहेब असं म्हणणार एवढ्यात त्याच्या ध्यानात येतं की हा आरोहीबद्दल बोलत असेल। हो, उद्या त्या दुसऱ्या रानात तिला घेऊन येतो, त्याला सुचलं ते तो अडखळत बोलला। हळूहळू ऊन वाढत होतं। प्रशांत तिथंच एका आंब्याच्या झाडाखाली बसला, तर तितक्यात मोबाईलवर नोटिफिकेशन आलं। म्हणून त्यानं पाहिलं तर काल काढलेले फोटो तन्वीनं त्याला पाठवले होते। तो एक एक करून सर्वांचे फोटोज पाहत होता, आणि त्यानंतर तो तन्वी आणि आरोहीचे देखील फोटो पाहत होता। आरोहीचा एकटीचा एक फोटो होता, तर त्यावर काही क्षणी त्याची नजरच खिळली। तिचा तो सुंदर फोटो पाहून त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल आली। शेवटी तो मंगळसूत्र अडकलं होतं तो फोटो पाहू लागला, आणि काही क्षणातच ऋत्विकने त्या पोजमध्ये 5-6 फोटो घेतले होते, आणि ते एवढे छान फोटो आले होते की पाहतच बसावं असं वाटत होतं। आणि ते फोटो पाहता पाहता प्रशांत हरवून गेला। तशी ही मांजर छान दिसते पण गुरगुरायला लागली म्हणजे बापरे बाप, ते भांडण आठवलं तर तिचा विचार पण करायची भीती वाटते, प्रशांत स्वतःशीच बडबड करत होता। सध्या त्याच्या मनाची होणारी तगमग आणि धडपड त्यालाच समजत नव्हती। त्याचं मन आता आरोही आणि मोनिकाची तुलना करत होतं। त्याला फोटो पाहता पाहता मोनिकाची आठवण आली। तो फोटोकडे पाहतच म्हणाला, मोनिका कुठे गेलीस ग तू, तू असतीस तर आज या फोटोत आपण दोघे असतो ना, मी तुला आवडत नव्हतो तर एकदा तरी सांगायचं ना, मी तुझ्यासाठी लग्नाला नकार सुद्धा दिला असता ग, पण तू असं निघून जायला नको होतंस, प्रशांत मोनिकाच्या आठवणीनं व्याकुळ झाला आणि आपल्या मनाशीच बोलत राहिला। त्यानंतर त्यानं सिद्धार्थला देखील फोन लावला आणि मोनिकाचा काही तपास लागला का म्हणून प्रशांत त्याला विचारत होता। त्याच्याशी बोलत बोलत तो उठून घरी जायला निघाला। इकडे घरी मात्र सर्वांचा गोंधळ सुरू झाला होता की प्रशांत कुठे गेलाय, कारण तो कोणालाही न सांगता सकाळी 6 उठून शेतावर गेला होता। तितक्यात ऋत्विकला प्रशांत आत येताना दिसला। हा बघा, हा आला, ऋत्विक प्रशांतकडे इशारा करत म्हणाला। काय झालं, असे सर्वजण काय पाहताय, प्रशांत आश्चर्यचकित होऊन केसातून हात फिरवत छोटीशी स्माईल देत दरवाज्यातून आत आला। शेतातून उन्हातून चालून आल्यामुळे तो घामाघूम झाला होता। त्यानं ट्रान्सपरंट टी शर्ट घातला होता आणि त्यातून त्याचे परफेक्ट 6-pack ॲब्स दिसत होते। अरे यार, याची स्माईल कसली खतरनाक आहे, कसला डॅशिंग दिसतोय हा तर,
आरोही एकटक त्याच्याकडे पाहत मनातच बोलत होती। त्याची स्माईल आणि त्याच्यामुळे त्याच्या गालावर पडलेली ती छोटीशी खळी पाहून आरोही तर आऊटच झाली होती। आज पहिल्यांदाच एवढ्या जवळून ती त्याच्याकडे नीट पाहत होती। त्याची स्माईल आणि ती खळी, कसला हँडसम दिसतोय हा। ते सिनेमात दाखवतात ना त्याप्रमाणे स्लो मोशनमध्ये हिरो येतोय आणि हिरोईन त्याला पाहून त्याच्या डोळ्यात हरवून जाते। अगदी तशाच आरोही मॅडम प्रशांतच्या विचारात हरवून गेल्या होत्या। प्रशांत सकाळी सकाळी असा कोणालाही न सांगता कुठे गेला होतास, दादासाहेबांनी विचारलं। हो दादा सांगतो, पण आधी मी फ्रेश होतो। आरोही मात्र अजूनही त्यालाच पाहून हरवून गेली होती। तो सरकन तिच्या समोरून जिना चढून वर गेला, तरीही ती मात्र अजूनही त्याच्याच विचारात हरवली होती। आरोही तू काय वेडीस का, कसला विचार करतेस? त्या खडूसचा, असं म्हणत तिनं स्वतःच्याच डोक्यावर टपली मारून घेतली। थोड्याच वेळात प्रशांत त्याचा आवरून खाली आला। रेड आणि ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन असलेला टी शर्ट आणि तोही एकदम परफेक्ट फिट आणि ब्लॅक जीन्स, या कपड्यात तर तो अजूनच हँडसम दिसत होता। आरोही पुन्हा एकदा त्याच्याकडे पाहतच राहिली। बाजूला थोडी दूर एक खुर्ची होती आणि त्यावर बसून ती सर्वांची नजर चुकवून त्याला निहाळत होती। तसा हा हँडसम आहे पण भांडायला लागला म्हणजे? नको नको बाबा, याच्या विचारात न अडकलेलंच बरं। तिनं आपली नजर दुसरीकडे वळवली। तो येताच त्याला सर्वजण विचारू लागले की सकाळपासून तू कुठे गेला होतास? हो रे प्रशांत दादा, आता 10 वाजून गेले, सकाळपासून असं काहीच न सांगता कुठे गेला होतास? सविता काकू काळजीच्या सुरात विचारू लागल्या। अगं काकू, मी कुठे जाणार आहे, मी शेतावर गेलो होतो, प्रशांत काकूला समजावण्यासाठी सांगू लागला। अरे तन्वी, तुला फोन पण लावत होती तर तुझा फोन देखील बिझी लागत होता, म्हणून मग जरा काळजी वाटली, सविता काकू म्हणाल्या। अगं ते एका मित्राचा फोन आला होता आणि मग मी पण घरीच यायला निघालो होतो, त्यामुळे मग नाही घेतला। बरं नाश्त्याला काय बनवलंय, खूप भूक लागली आहे, वाढ लवकर, तो सविता काकूंकडे पाहत म्हणाला। अरे उपमा बनवलाय, त्या गरमागरम उपमा त्याला वाढत म्हणाल्या। काकू तू केलास का नाश्ता, तो एक घास तोंडात टाकून काकूला विचारू लागला। हो रे, आम्ही सर्वांनी थोड्या वेळापूर्वीच नाश्ता केलाय। प्रशांत दादा फोटो पाहिलेस का, तन्वी मोबाईलमध्ये डोकं घालूनच प्रशांतला विचारत होती। हो पाहिलेत ना, छान आलेत, प्रशांतही म्हणाला। दादासाहेब, तन्वी आणि आत्या बाजूला सोफ्यावर बसले होते। बाबा आम्ही आज धरणावर फिरायला जाऊ का, तन्वी फोनमधून डोकं वर काढून दादासाहेबांबरोबर लाडात येत विचारू लागली। तुम्ही जावा, पण प्रशांत तू आणि आरोही जाऊ नका, सविता काकू मध्येच म्हणाल्या। आई त्या दोघांना का नको, येऊ दे ना त्यांना, तन्वी म्हणाली। अगं तिकडे नको, त्या दोघांना ती जागा चांगली नाहीये, हळदीच्या अंगानं धरणावर जाऊ नये, आई तन्वीला समजावत म्हणाली। काय गाई, तुझं तर काहीतरीच असतं, आणि हळदीचं अंग काय, त्या दोघांच्या अंगावर काय हळद अजून आहे का, तन्वी वैतागून म्हणाली। अगं तनू, तू शब्दशः अर्थ कशाला घेतेस, हळदीचं अंग म्हणजे नवीन नवरा नवरीनं 6 महिना अशा बाधित जागी जायचं नसतं, सविता काकू म्हणाल्या। आणि खरं तर प्रशांत गाडी पण एवढ्या लांब ड्राईव्ह करत आणायला नको होतीस तू, पण मला समजत नाही श्रीनं त्याला कशी काय गाडी चालवायला परवानगी दिली, दादासाहेब मध्येच म्हणाले। अहो दादा, बाबांनी ड्रायव्हरला पाठवलं होतं पण त्याची तब्येत बिघडली म्हणून मग मीच त्याला सुट्टी घे म्हणालो, प्रशांत दादासाहेबांना समजावत म्हणाला। अरे यार हा कसला खोटं बोलतोय, ड्रायव्हरला तर काहीच झालं नव्हतं, याला गावी येईपर्यंत माझ्या बाजूला बसावं लागेल ना, म्हणूनच याने त्याला घरी पाठवलं, आणि आता सर्वांना कसली कहाणी बनवून सांगतोय हा, आरोही मनातच म्हणू लागली। थोड्या वेळानं आरोही उठून वरती रूममध्ये आली आणि आई बाबांना फोन करून गावच्या गमती जमती सांगत होती। बराच वेळ बोलून झाल्यावर मग तिनं फोन ठेवला। तेवढ्यात तन्वीवर आली। अगं तन्वी, तुम्ही जाणार होतात ना धरणावर फिरायला, आरोही तन्वीला विचारत होती। अगं जाणार आहे पण 4 नंतर, तोवर थोडा आराम करावा म्हटलं। आरोही कालचे फोटो पाहिलेस का? हो ग, फार छान आलेत, त्यानंतर त्या दोघी एकत्रच फोटो पाहत बसल्या। तेवढ्यात ऋत्विक पण तिथे आला। काय करताय, मला वाटलं तुम्ही दोघी झोपला असाल, ऋत्विक आत येत म्हणाला। नाही रे, फोटो पाहतोय, आरोही त्याला बसायला जागा देत म्हणाली।
ऋत्विक हा फोटो पाहना, तन्वी म्हणाली। आरोही आणि प्रशांत दादाचा फोटो कसं होणार यांचं? तन्वी तो फोटो पाहून मान डोलावत म्हणाली। बघ जरा तरी, यांच्या चेहऱ्यावर स्माईल तरी आहे का? ऋत्विकही म्हणाला। आरोही, आम्ही तुम्हा दोघांना कालपासून पाहतोय, तुम्ही एकमेकांशी का ग बोलत नाही? म्हणजे आम्हाला एकदाही तुम्ही दोघे बोलताना दिसला नाही। तन्वी फोन बाजूला ठेवत सिरियस होत आरोहीला विचारू लागली। असं काही नाही ग, ते अचानक सर्व झालं ना, त्यामुळे थोडं ऑकवर्ड होत आहे ग। आरोहीनं कशी तरी सर्वासर्व करत उत्तर दिलं। ओके, तुला नसेल सांगायचं तर नको सांगूस, पण तुम्हा दोघांकडे पाहून मला जरा वेगळंच वाटलं म्हणून विचारलं। तू टेन्शन नको घेऊस, पण तुला कधी काही वाटलं, काही सांगावंसं वाटलं तर तू केव्हाही मला सांगू शकतेस, तन्वी तिचा हात हातात घेत म्हणाली। हो ग तनू, मी तुला वेळ आल्यावर सर्व सांगेन, आरोही देखील म्हणाली। मी पण आहे इथे, मला सांगावं लागेल, पण एक सांगू का? आरोही ताई, तुम्ही दोघे खूप एकत्र छान दिसता, ऋत्विक मध्येच म्हणाला। हो रे, खरं बोलतोयस ऋत्विक तू, आरोही आणि प्रशांत दादा एकदम परफेक्ट कपल वाटतात, पण एक गोष्ट मिसिंग असते, ती म्हणजे स्माईल। तुम्ही दोघे एकमेकांसोबत खूप छान दिसता, पण एकत्र असताना तेव्हा दोघांच्याही चेहऱ्यावर कसलं तरी टेन्शन असतं, कोण जाणे, तन्वी बराच वेळ मोठं उत्तर देत म्हणाली। बरं ते जाऊ दे, तुम्ही धरण बघायला जाणार होतात ना? आरोही आपला नेहमीप्रमाणे विषय बदलत म्हणाली। तनू, अगं मामा मला म्हणत होते की आधी बाईक काढून चालू होते का ते पहा, चल आपण बाईक काढूयात, ऋत्विक पटकन तिथून उठत म्हणाला। चल आरोही बाय, असं म्हणून दोघेही बाहेर गेले। त्यानंतर आरोही मोबाईलमधले दोघांचे फोटो पाहत बसली। कसला हँडसम दिसतोय प्रशांत, त्याचा एक क्लोजअप फोटो ती पाहत बसली होती, ती अगदी त्याच्या डोळ्यात हरवून गेली। तिला फोटो पाहता पाहता ऋत्विक तन्वीचं बोलणं आठवलं। पण या दोघांना मी काय सांगू की आमचं भांडण झालं होतं म्हणून आम्ही बोलत नाही, आणि हे जर त्या खडूसला समजलं तर तो अजूनच माझ्याशी भांडेल। आरोही पात्र इकडे प्रशांतच्या विचारात हरवून गेली होती। खरं तर ती दोघांमधलं ते भांडण केव्हाच विसरूनही गेली होती, पण प्रशांत स्वतःहून बोलत नव्हता आणि तिला स्वतःहून बोलायचं नव्हतं। आता माहीत नाही कधी हे दोघे एकमेकांशी बोलतील ते। तेवढ्यात आत्या आरोहीला आवाज देत आल्या। या ना आत्या, बसा ना, असं म्हणत आरोहीनं फोन बाजूला ठेवला। अगं तो प्रशांत पण तिकडे एकटाच बसलाय, आणि तू पण इथे एकटीच बसलीस, चल खाली, असं म्हणत त्या आरोहीला घेऊन खाली आल्या। खाली दादासाहेब आणि सविता काकू दोघेही बोलत बसले होते। प्रशांत एकटाच झोपाळ्यावर बसला होता। आत्या प्रशांत जवळ जात त्याला म्हणाल्या, काय रे प्रशांत तू? काय ग, काय झालं आत्या, अशी का म्हणतेस? प्रशांत म्हणाला। नवीन लग्न झालेली मुलं आपल्या बायकोबरोबर वेळ घालवता यावं म्हणून किती बहाणेबाजी करून तिच्या मागे पुढे करतात, आणि तू एक आहेस, ती तिकडे वर खोलीत बसली आहे आणि तू इथे, अरे तिला पाठीमागच्या शेतात तरी फिरायला घेऊन जा की। हो हो, जातो की मग, असं म्हणत त्यानं तिच्याकडे पाहिलं आणि उठून पाठीमागच्या दरवाज्याच्या दिशेनं तो निघाला। ती देखील गुपचूप त्याच्या मागे गेली। अगं बहिणी, या मुलांचं काही समजतच नाही बघ। अगं दोन दिवस पाहते, पण दोघे एकमेकांशी एक शब्द देखील बोलले नाहीत, साधना त्या काळजीनं बोलत म्हणाल्या। अगं साधना, बोलतील हळूहळू, अगं एवढा मोठा धक्का पचवणं दोघांनाही जड जात असेल, आणि ती पोर पण जरा लाजत असेल, हो दे त्यांच्या कलानं, आपण त्यांना जवळ आणू, ते काय जवळ येणार आहेत का? दादासाहेब साधना त्याला समजावत म्हणाले। हो वंस, हे बरोबर बोलतायत, आपण असं जबरदस्तीनं त्यांना जवळ आणून ते जवळ येणार नाहीत, एकमेकांची मनं पण जुळायला हवीतच ना, सविता काकू दादासाहेबांच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणाल्या। तेच तर मी म्हणते आहे, असं एकमेकांपासून दूर राहून ते कधी बोलतील एकमेकांशी आणि कधी जुळतील त्यांची मनं, साधना आत्या त्या दोघांना समजावत म्हणाल्या। हो साधना बोलते ते देखील बरोबर आहे, दादासाहेब म्हणाले। इकडे प्रशांत पुढे चालत होता आणि आरोही त्याच्या मागे चालत होती। दोघांमध्ये खूप अंतर होतं। वाड्याच्या मागच्या दरवाजातून बाहेर पडल्याबरोबर एक मोठी गोलाकार विहीर होती। आरोही पुढे होऊन विहीर पाहायला जातच होती की तितक्यात तो तिला म्हणाला, विहिरीजवळ जाऊ नकोस, म्हणजे तसं मला आत्यानं सांगितलंय म्हणून म्हणतोय। मग आरोही देखील मागे वळाली
आणि विहिरीपासून थोडं बाजूलाच सविता काकूंनी छान भाजीपाल्याची शेती फुलवली होती। त्यात वांगी, दोडका, टोमॅटो, बटाटा अशा बऱ्याच भाज्या होत्या, त्यामुळे त्यांना भाजी विकत आणावी लागत नव्हती आणि महत्त्वाचं म्हणजे रोजच्या रोज ताजी आणि हवी ती भाजी त्यांना खायला मिळत होती। अजून पण प्रशांत पुढेच चालत होता आणि आरोही त्याच्या पाठीमागे। इकडे आत्या सविता काकूला घेऊन मागच्या दारी आल्या, तिथून पूर्ण शेत दिसत होतं। बघ बहीण, मी म्हटलं नव्हतं बघ दोघे कसे चाललेत, प्रशांत कुठे आहे आणि आरोही बघ दोघांच्या मध्ये किती अंतर आहे। अगं आजकाल पण दिवसभर असेच वागत होते, मला तर या दोघांमध्ये नक्की काय चालू आहे ना ते समजतच नाही। अहो वंस, तुम्ही नका काळजी करू, होईल हळूहळू त्यांच्यात जवळीक, त्यांना थोडा वेळ तरी द्या, सविता काकू साधना त्याला समजावत म्हणाल्या आणि दोघी पुन्हा आपल्या घरात जाऊन कामाला लागल्या। तर मग मित्रांनो, आजचा हा भाग आपण इथेच थांबूयात। तर मित्रांनो, ही स्टोरी तुम्हाला कशी वाटते हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर ही स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला देखील लाईक आणि शेअर करायला विसरू नका। आपण भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।